Okay, a very good evening to all of you. Today we are going to start with our new lessons for 6th standard, that is lesson number 5, substances in the surrounding and their states and properties. Okay. आपल्या सभोवताली आपल्या आजूबाजूला जे काही पदार्थ आपण पाहतो ते पदार्थ काय असतात, ते कोणत्या अवस्थेत असतात आणि त्यांचे गुणधर्म काय काय आहेत ते आपण पाहणार आहोत. But your first question to start with this is, name the solid, liquid and gaseous states of water. What is the solid state of water? सांगा मला. पाणी सॉलिड स्टेट मध्ये असतं तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? आईस, बर्फ. ओके, आईस. अँड व्हॉट इज अ लिक्विड स्टेट? जे पाणी आपण पितो ते. व्हॉट इज अ गॅशियस स्टेट ऑफ वॉटर? गॅशियस स्टेट, वेपर. ओके, जे काही वाफ दिसते आपल्याला त्याला आपण गॅशियस स्टेट ऑफ वॉटर म्हणतो. ओके. नाव चेंज ऑफ स्टेट ऑफ सबस्टन्स. एखाद्या पदार्थाची अवस्था कशी बदलते ते आपण पाहूया. बघा, सी एक्सपेरिमेंट्स आहेत, इंटरेस्टिंग वन. सी, टेक पीसेस ऑफ वॅक्स इन अ बाउल अँड हीट देम ऑन अ कॅन्डल और अ स्पिरिट लॅम्प. काय करायचं आहे आपल्याला? एका वाटीमध्ये मेणाचे तुकडे घ्यायचे आहेत. आपली मेणबत्ती कापायची आहे आणि तिचे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्या बाउलला मेणबत्ती किंवा स्पिरिट लॅम्पने खालून तापवायला सुरुवात करायची आहे. हाऊ डू द पीसेस ऑफ वॅक्स चेंज? मेणांच्या तुकड्यामध्ये काय बदल होईल सांगा मला. कोण सांगणार? व्हॉट विल हॅपन टू द पीसेस ऑफ वॅक्स? सांगा. मराठीत सांगितलं तरी चालेल. आपण एका वाटीमध्ये मेणाचे तुकडे घेतलेत आणि त्याला खालून हिट करतोय. मग त्या वाटीमध्ये त्या मेणाच्या तुकड्यांचं काय होणार सांगा? वितळेल. इट विल चेंज इनटू लिक्विड. इट विल गेट मेल्टेड. ओके, वितळेल. देन व्हॉट वॉज द इनिशियल स्टेट ऑफ वॅक्स? मग आता सांगा मला, आपला वॅक्स पहिल्यांदा कुठल्या अवस्थेत होतं? सॉलिड, लिक्विड की वेपर? सॉलिड. ओके, सॉलिड स्टेट मध्ये होतं. आणि व्हॉट डिड इट गेट कन्व्हर्टेड इनटू? सॉलिड स्टेट मधून हीट दिल्यावर तो कोणत्या अवस्थेत गेला? लिक्विड की वेपर? लिक्विड. व्हेरी गुड. येस. नाव कीप द सेम बाउल इन कोल्ड वॉटर. व्हॉट हॅपन्स? आणि आता आपण ते वितळलेलं मेण थंड पाण्यात ठेवलं तर काय होणार सांगा मला. व्हॉट विल हॅपन? सांगा. थंड पाण्यात ठेवलं आपण ते वितळलेलं मेण गरम करून. येस, इट विल चेंज अगेन इनटू अ सॉलिड वन. व्हेरी गुड. Okay, so when a substance changes from one state to another, the process is called change of state of the substance. Okay, when a substance changes from one state to another, like in this case a wax is changing from solid to liquid and then again from liquid to solid. Okay, so when a substance changes from one state to another, जेव्हा एखादा पदार्थ एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेत जातो, द प्रोसेस इज कॉल्ड चेंज ऑफ स्टेट ऑफ द सबस्टन्स. या पद्धतीलाच, या क्रियेलाच आपण पदार्थाचे अवस्थांतर म्हणजेच चेंज ऑफ स्टेट ऑफ द सबस्टन्स असं म्हणतो. ओके, अंडरस्टूड टिल हियर? अंडरस्टूड द एक्सपेरिमेंट? येस. नाउ द नेक्स्ट वन. बघा, नेक्स्ट काय आहे? रीड दिस लिस्ट ऑफ सबस्टन्सेस. स्पिरिट, कॅम्फर, पेट्रोल, घी, कोकोनट ऑइल, नॅफ्थॅलिन बॉल्स, अमोनियम क्लोराइड म्हणजेच नवसागर. ओके, हे बघा सगळे पदार्थ दिसतात इथे तुम्हाला. काय काय आहे? स्पिरिट, कापूर, पेट्रोल, तूप, खोबरेल तेल, डांबरीच्या गोळ्या आणि नवसागर. ओके, हे सगळे पदार्थ इथे ठेवलेले आहेत. आता मला सांगा, विच वन्स फ्रीज इन विंटर? याच्यापैकी थंडीमध्ये काय गोठतं सांगा? कोकोनट ऑइल, घी. येस. विच लिक्विड हॅव यू सीन चेंज इन टू वेपर? याच्यामधलं कोणतं असं लिक्विड आहे जे वेपर होतं सांगा. तुम्हाला माहिती आहे का या गोष्टी? काही गोष्टी याच्यातल्या
उडून जातात. कोणता असा? पेट्रोल नाही, लिक्विड विचारते मी. आय एम आस्किंग अबाउट लिक्विड, नॉट सॉलिड. कॅम्फर विल बी सॉलिड. पेट्रोल, पेट्रोल ओतून पाहिलंय का कधी? बघा, आपण रस्त्यावर वगैरे बघतो तेव्हा गाडीतून जेव्हा पेट्रोल सांडतं तेव्हा ते उडून जातं. ओके, गाडीत पेट्रोल जे सांडतं ते उडून जातं. सो पेट्रोल विल कन्वर्ट इनटू वेपर. नेक्स्ट, विच सॉलिड डायरेक्टली चेंज इनटू द गॅशियस स्टेट. आता हे असे सॉलिड आहेत जे लिक्विड न होता डायरेक्टली गॅशियस स्टेट मध्ये जातात. स्पिरिट आणि पेट्रोल हे लिक्विड आहेत ज्याचे डायरेक्टली वेपर होतं. तुम्हाला इंजेक्शन मारताना स्पिरिट लावला जातो ना? सांगा मला. हॅव यू एव्हर टेकन एनी इंट्रावेनस इंजेक्शन? हॅव यू टेकन इंजेक्शन? घेतला आहे का कधी? येस. मग इथे काय होतं? स्पिरिट लावलं जातं आपल्याला. थंड थंड लागतं ना तुम्हाला हाताला, तेव्हा काय करतात? ते स्पिरिट लिक्विड असतं पण ते गॅशियस स्टेट मध्ये होतं. नंतर आपल्याला दिसतं का ते परत स्पिरिट तिथे? जर पाणी लावलं तर तिथे ओलच राहणार ना, पाणी लगेच उडून जातं का? नाही. पण हे स्पिरिट आणि पेट्रोल हे असे लिक्विड आहेत जे डायरेक्टली वेपर मध्ये कन्वर्ट होतात. तर नॅफ्थेलिन बॉल म्हणजे या नॅफ्थेलिनच्या गोळ्या, अशा गोळ्या पाहिल्या आहेत तुम्ही? आपल्या घरामध्ये बाथरूम मध्ये वगैरे ठेवलेल्या असतात. हॅव यू एव्हर सीन दिस? जर त्यांना तुम्ही नीट पाहिलं तर हळूहळू त्या छोट्या छोट्या होत जातात, त्यांचा आकार छोटा छोटा होत जातो. याचा अर्थ असा की नॅफ्थेलिन बॉल्स, अमोनियम क्लोराईड हे असे सबस्टन्सेस आहेत, हे असे सॉलिड सबस्टन्सेस आहेत जे लिक्विड मध्ये कन्वर्ट होत नाही, डायरेक्टली गॅशियस स्टेट मध्ये कन्वर्ट होतात. कॅम्फर, कापूर पण जर तुम्ही असाच उघडा ठेवलात, आता तुम्ही गणपतीच्या आरतीला कापूर वापरला असेल बरोबर, कापूर जर तुम्ही असाच उघडा ठेवलात तर तो सुद्धा उडून जातो. उडून जातो म्हणजे त्याचे वेपर्स होतात आणि तो हळूहळू कमी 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 असा होत जातो. ओके, अंडरस्टूड? व्हॉट डू वी लर्न फ्रॉम दिस? आता आपण एवढं R&D केलं या गोष्टींच्या मागे बरोबर, आपण काय काय कोणाचा कशात रूपांतर होतं हे सगळं पाहिलं. मग या गोष्टीमधून आपण काय शिकलो? आपण जे आता एवढं डिस्कशन केलं या गोष्टींवर, त्याच्यावरून आपण काय शिकलो पहा. द स्टेट ऑफ अ सबस्टन्स चेंजेस इफ इट इज हिटेड और कूल्ड. आपण याचा अर्थ काय लावू शकतो की एखाद्या पदार्थाची स्टेट किंवा अवस्था कशामुळे बदलते? जेव्हा त्याला आपण हीट करतो किंवा थंड करतो बरोबर. एखाद्या पदार्थाला आपण जेव्हा उष्णता देतो किंवा उष्णता काढून घेतो म्हणजे थंड करतो, तेव्हाच त्याची स्टेट बदलते. तो सॉलिड मधून लिक्विड होतो किंवा लिक्विड मधून परत सॉलिड होतो किंवा लिक्विड मधून वेपर सुद्धा होतो बरोबर. Every substance in our surrounding is found in either the solid, liquid or gaseous state. आपल्या आजूबाजूच्या परिसरातला प्रत्येक पदार्थ हा सॉलिड म्हणजे स्थायू, लिक्विड द्रव आणि गॅशियस म्हणजे वायू या कोणत्या ना कोणत्या तरी अवस्थेत आढळत असतो. ओके. इन द पास्ट, in the 19th century, the scientist J. Willard Gibbs showed that the characteristic properties of a substance depend on its physical state and the arrangement of particles in it. बघा, 19व्या शतकात जे विलार्ड गिब्स या शास्त्रज्ञाने पदार्थाची वैशिष्ट्य ही त्यांच्या अवस्थांवर आणि त्याच्या आतमध्ये जे कण आहेत त्यांची रचना ज्या प्रकारे आहे त्या रचनेवर अवलंबून असतात असं दाखवून दिलं होतं. ओके, बघा इथे एक डिफरन्शिएटिंग पॉइंट दिलेला आहे बघा. पॉइंट्स, एक्झाम्पल, शेप अँड व्हॉल्यूम, सॉलिड, लिक्विड अँड गॅशियस. सी एक्झाम्पल इज अ पीस ऑफ आयर्न. पीस ऑफ आयर्न कशाचा शेप असतो? हॅज अ शेप ऑफ इट्स ओन, रिटेन शेप नो मॅटर हाव इट इज केप्ट. आपण एक लोखंडाचा तुकडा घेतला, त्याला स्वतःचा काही आकार असतो की नाही? येस ऑर नो? लोखंडाच्या तुकड्याला स्वतःचा आकार असतो ना. त्याला तुम्ही कसाही आपटला, कुठे पण ठेवला, बेडवर ठेवला, लादीवर ठेवला, तो त्याचा शेप बदलणार आहे का? सांगा. नो, नो, इट विल नॉट चेंज इट्स शेप. व्हॉल्यूम हॅज अ डिफायनाइट व्हॉल्यूम.
त्याला एक ठराविक आकारमान असणार आहे. तुम्ही तुमच्या बेडच्या एका कोपऱ्यात तो लोखंडाचा तुकडा ठेवला तर तो तेवढीच जागा व्यापणार ना, की उगाच हातपाय इकडे तिकडे पसरणार का? नाही. It has its specific definite volume. Solids like sugar, sand, when poured on a flat surface form a heap. तुम्ही पाहिलं असेल जेव्हा आपण बीचवर जातो, ओके, आणि जेव्हा आपण सामान वगैरे घरात आणत असतो तेव्हा साखर किंवा वाळू, रेती हे आपण जेव्हा एखाद्या फ्लॅट सरफेसवर ओततो, लादीवर जर तुम्ही माती किंवा रेती किंवा साखर ओतली तर तुम्ही पाहू शकता की ते एक ढीग तयार करतात. येस, ढीग तयार करतात ना, डोंगरासारखा छोटासा ढीग तयार होतो. येस. नेक्स्ट, इन द केस ऑफ लिक्विड, आता लिक्विड काय करतात बघा, वॉटर, स्पिरिट आणि ऑइल. लिक्विड शेप डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ओन. लिक्विडला स्वतःचा शेप असतो का? नाही. टेक्स द शेप ऑफ द कंटेनर. आपण ज्या भांड्यामध्ये ते लिक्विड टाकतो त्या भांड्याचा आकार लिक्विड घेऊ शकतं. येस, हो की नाही? It has a specific volume, occupies a definite portion of a container. स्पेसिफिक व्हॉल्यूम असतं, ठराविक आकारमान असतं आणि भांड्यामध्ये असणारी ठराविक जागाच हे लिक्विड व्यापतं. स्प्रेड ऑन अ फ्लॅट सरफेस ऑन पोरिंग. मग जसं सॉलिड सबस्टन्सेस आपण फ्लॅट सरफेसवर जेव्हा टाकतो तेव्हा ते एक ढीग तयार करतात. तसं लिक्विड सबस्टन्सेस करतात का? नाही. ते काय करतात, पाणी ओतलं तर त्याचा ढीग होईल का? जमिनीवर नाही, तो पसरेल. ओके, पाणी इकडे तिकडे पसरेल. फ्लोज डाऊनवर्ड अलॉंग अ स्लोप. आणि जर स्लोप भेटला तर उताराच्या दिशेने ते पाणी वाहायला लागेल. ओके. नाव गॅसेस एक्झाम्पल आहे एअर. शेप डज नॉट हॅव अ शेप ऑफ इट्स ओन, ऑक्युपाईज ऑल द अवेलेबल स्पेस. हवेला स्वतःचा आकार असतो का? नाही. आणि उपलब्ध असलेली सगळी जागा हवा व्यापू शकते. व्हॉल्यूम डज नॉट हॅव अ डिफायनाइट व्हॉल्यूम. हवेला ठराविक आकारमान किंवा व्हॉल्यूम सुद्धा नसतं. ऑन चेंजिंग द प्रेशर ऑन अ गॅस इन द क्लोज कंटेनर इट्स व्हॉल्यूम ऑल्सो चेंजेस. बघा, भांड्यात जेव्हा एखादा वायू बंद असतो तेव्हा त्याचं प्रेशर जर आपण कमी जास्त केलं तर त्याचं व्हॉल्यूम सुद्धा कमी जास्त होत असतं. ओके, अंडरस्टूड दिस सॉलिड्स, लिक्विड्स अँड गॅसेस. ओके, हा टेबल लिहून काढा. 6th स्टँडर्ड. राईट डाऊन दिस टेबल. 6th स्टँडर्ड, राईट डाऊन दिस टेबल. Yes, we have completed our lesson number 6, standard 5. We are going to start with our lesson number 7. Let us solve our own problems. Yes, this is the lesson we are going to start now. Tanmay, Sachi, Aniket, am I right? See, what problems can you identify from the following picture? बघा, खाली जी चित्र दिसतात त्यामधून कोणकोणते त्या लोकांच्या कोणाच्या काय काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतंय? काय सांगता येतील का तुम्हाला त्या समस्या? सांगा मला. पहिली मुलगी काय म्हणत आहे? तन्मय सांग. Yes, who will tell? See, that girl is saying, my area gets water only thrice a week. Okay, बघा, आपल्याला रोज पाण्याची गरज लागते की नाही? येस, ती मुलगी काय म्हणत आहे? माझ्या परिसरात पाणी फक्त आठवड्यातून 3 वेळाच येते असं ती मुलगी म्हणत आहे. मग ही एक मोठी समस्या आहे ना तिच्यासाठी. येस ऑर नो? अनिकेत, साची, येस ऑर नो?
जर तुमच्या घरी फक्त आठवड्यातून 3 वेळाच पाणी आलं तर चालेल का तुम्हाला? सांगा मला. आपल्याला रोज पाण्याची गरज असते. येस, आपल्याला रोज पाण्याची गरज असते की नाही? मग आपल्या घरी जर पाणी आलंच नाही, फक्त आठवड्यातनं 2-3 दिवस पाणी आलं, तर आपल्याला कसं चालणार ते? माय साउंड इज ब्रेकिंग फॉर एव्हरीवन. लेट मी नो प्लीज. माय साउंड इज ब्रेकिंग. Okay, Sachi, please check with your network. You can leave and join again, Sachi. द गार्बेज बघा, सेकंड पिक्चर मध्ये काय दिसतंय सांगा मला. या पिक्चर मध्ये काय दिसतंय? अनिकेत सांग, काय दिसतंय त्या चित्रात? येस मॅम. या चित्रात तुला काय दिसतंय? तो मुलगा काय करतोय बघ. तो मुलगा त्याने नाकाला रुमाल धरलाय आणि तो शाळेत चाललाय, बरोबर? पण का असं करतोय तो? त्याला ते घाण झाले तिथला वास. येस, त्याला कचऱ्याचा वास येतोय म्हणून. ओके ओके, माईक ऑफ कर. द गार्बेज हॅज पाइल्ड अप. आय हॅव टू वॉक टू स्कूल विथ माय नोज कव्हर्ड. काय सांगतोय तो मुलगा? कचऱ्याचे ढीग साठले आहेत, त्यामुळे मला नाक बंद करून शाळेत यावं लागतं. ओके, नेक्स्ट बघा काय आहे. आय फील लाईक रायडिंग माय बायसिकल टू स्कूल एव्हरी डे बट देर इज नो बायसिकल ट्रॅक. ती मुलगी काय म्हणत आहे? शाळेत सायकलवरून यायला मला खूप आवडतं, पण सायकलीसाठी वेगळा रस्ता नाहीच आहे, सगळीकडे गाड्याच गाड्या आहेत. हा मुलगा काय सांगतोय? माय फादर हॅज टू विजिट द तालुका प्लेस एव्हरी डे फॉर सम डिस्प्यूट ओव्हर द लँड. माझ्या बाबांना सारखं सारखं तालुक्याच्या गावी जावं लागतं, तिथे जमिनीवरून तंटा चालू आहे म्हणून. ओके, बघा. मग ह्या काय आहेत? ह्या या सगळ्या लोकांच्या समस्याच आहेत, प्रॉब्लेम आहेत, बरोबर? सी इश्यूज इन सिविक लाईफ म्हणजे सार्वजनिक समस्या. We encounter many problems in our civic life. These problems cause us inconvenience. बघा, आपल्या सिविक लाईफ मध्ये, आपल्या समूह जीवनात वेगवेगळ्या समस्या असतात आणि त्या समस्यामुळे आपली गैरसोय होत असते, हो की नाही? Sometimes our life is thrown into disorder. आणि यामुळेच काय होतं? आपले जे काही समूह जीवन आहे ते विस्कळीत होतं, बिघडलं जातं. इफ वी टर्न अ ब्लाइंड आय टुवर्ड्स प्रॉब्लेम्स दे बिकेम वर्स. आणि जर आपण या प्रॉब्लेम्स कडे लक्षच नाही दिलं, आपल्याला दिसतंय तरी पण आपण त्या प्रॉब्लेमवर काही ऍक्शन नाही घेतली, तर त्यामुळे काय होतं? ते प्रॉब्लेम जास्तच वाढत जातात, जास्त तीव्र होतात. सो इट इज बेस्ट टू सॉल्व देम इन अ टाइम. म्हणून आपण काय केलं पाहिजे? वेळच्या वेळीच जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला आहेत ते सॉल्व्ह केले पाहिजे. The problems faced by people in cities and villages can be called problems or issues in civic life. मग शहरातील किंवा गावामधील लोकांना ज्या काही अडचणी येतात, जे काही प्रश्न भेडसावतात, त्या सगळ्यांना एकत्रितपणे आपण सोशल इश्यूज किंवा सामाजिक समस्या असं म्हणू शकतो. वन पर्सन अलोन कॅनॉट सॉल्व्ह सच प्रॉब्लेम. मग त्या सगळ्या समस्या आहेत, एवढा कचरा होता, एकच व्यक्ती तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो का? नाही. या ज्या काही हे जे काही सोशल इश्यूज आहेत, ज्या काही सामाजिक समस्या आहेत, हे एकटी व्यक्ती सोडवू शकत नाही. दे कॅन बी सॉल्व्ह थ्रू एव्हरीवन्स एफर्ट्स अँड कॉपरेशन. मग ते कसे सोडवले जाऊ शकतात? सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातूनच ते सुटू शकतात. ओके, अंडरस्टूड टिल हियर? टेल मी, हॅव यू अंडरस्टूड? तन्मय, अनिकेत, साची? येस. ओके, बघा. सॉल्विंग डिस्प्यूट्स
मग आता हे जे काही भांडणं वगैरे होतात, भांडण तंटा होते, ते कसे सॉल्व्ह करू शकतात पहा. Disputes arising over various issues in our towns and villages can also be a problem. बघा, आपल्या गावात किंवा शहरात छोट्या छोट्या किंवा वेगवेगळ्या कारणावरून भांडण तंटे होत राहतात. ही सुद्धा एक समस्या होऊ शकते की नाही. The well-being of a village is affected by constant disputes. आणि असे हे भांडण तंटे रोजच होत राहिले, सतत होत राहिले, तर त्यामुळे काय होतं, गावाचं स्वास्थ्य बिघडतं. It leads to loss of unity and obstructs the progress of the village. आणि या सगळ्यांमुळेच काय होतं, गावाची प्रगती होत नाही आणि मध्ये जे लोक एकत्र एकोप्याने राहतात ते सुद्धा एकत्र राहू शकत नाही. If the dispute are not serious, they can be solved locally by speaking to the parties involved. जर भांडण तंट्याचा स्वरूप एकदम गंभीर नसेल, एखाद्या कुठल्या तरी छोट्या कारणामुळे भांडण झालं असेल, तर ते एकमेकांशी, ज्या लोकांचं भांडण झालं आहे त्यांना बोलवून, त्यांच्याशी शांतपणे बोलून ते सुटू शकतात. However, if the dispute is not solved in this way, it has to be taken to the appropriate bodies or the courts. पण जर शांतपणे बोलून या भांडणांचे प्रश्न सुटले नाही, तर त्यासाठी काय करावं लागतं, एखाद्या संस्थेची किंवा डायरेक्टली न्यायालयाची, कोर्टाची मदत घ्यावी लागते. ओके, अंडरस्टूड? अंडरस्टूड टिल हियर? Since 2007, the Mahatma Gandhi Dispute Free Village Mission is being implemented in our state. बघा, आपल्या राज्यात 2007 पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव ही योजना राबवण्यात आली आहे. The aim of this scheme is that village should be able to solve their own disputes through peaceful discussion. मग या योजनेचं मुख्य कारण काय आहे, ही योजना राबवण्याचं मुख्य कारण काय आहे, की गावात जी भांडणं होतात, जे तंटे होतात, ते गावातले गावातच सोडवले जावे. This method of solving disputes increases harmony in the village. यामुळे काय होतं, गावातील एकोपा वाढतो, लोक एकत्र येतात. Villages which have solved their disputes by using this method also get a peace award. आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्या लोकांनी या पद्धतीने स्वतःचे तंटे सोडवले आहेत त्या गावांना शांतता पुरस्कार देखील मिळाला आहे. In cities, mohalla committees help to solve disputes. मग शहरामध्ये काय होतं, मोहल्ला समित्या असतात आणि त्या समित्या या तंटा निवारणाचं काम करतात. ओके, अंडरस्टूड टिल हियर? फिफ्थ स्टँडर्ड, have you understood? Yes, okay. Okay, now tell me what is mean by issues in civic life. What is mean by issues in civic life? Yes, what is mean by issues in civic life? And second question is, how can problems in civic life can be solved? Yes, what is mean by civic life and how can problems in civic life can be solved? You have to find out this answer. फिफ्थ स्टँडर्ड, रीड करायचं आहे लेसन आणि या दोन्ही क्वेश्चनचे आन्सर शोधायचे आहे. ओके, फिफ्थ स्टँडर्ड, you got answer in one sentence that you have to find out.
Fifth standard, fifth. What is mean by issue in civic life and how can problems in civic life be solved? चला, I am giving you 10 minutes. Found out answer and write it and then you can tell me. Now, sixth standard completed writing, right? Or only Pramita has completed? Okay, Anuj also. आदेश लिहून झालाय का? Okay, चला. Next is heat and change of physical state. Heat and change of physical state. बघा. You have learned that change in the physical state of a substance is an effect of the amount of heat in it. Okay. आपण शिकलेलो आहोत की पदार्थ जेव्हा एका अवस्थेतून एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जातो तेव्हा तो त्याच्यातील उष्णतेचाच परिणाम आहे हे आपण शिकलेलो आहोत, हो की नाही? जेव्हा उष्णता देतो तेव्हा पदार्थ लिक्विड होतो आणि जेव्हा उष्णता काढून घेतो तेव्हा तो सॉलिड होतो. येस. So, what is the main factor responsible for that? Amount of heat in it. On gaining heat, the substance changes from solid to liquid and liquid to gas. बघा, जेव्हा आपण उष्णता देतो तेव्हा सॉलिड सबस्टन्सेस लिक्विड मध्ये कन्वर्ट होतात आणि लिक्विड सबस्टन्सेस गॅसेस सबस्टन्सेस मध्ये कन्वर्ट होतात. ऑन द अदर हँड, वेन द सबस्टन्स कूल्स, जेव्हा आपण उष्णता काढून घेतो, थंड करतो, इट चेंजेस फ्रॉम गॅशियस टू लिक्विड अँड लिक्विड टू सॉलिड स्टेट. काय होतं? जेव्हा वायूची उष्णता काढतो, गॅसेसची उष्णता काढतो, तेव्हा त्याचं लिक्विड होतं आणि लिक्विडची उष्णता काढल्यावर सॉलिड आपल्याला मिळतं. बघा, हे आहे चेंज ऑफ स्टेट. ऑन हिटिंग, सॉलिड चेंजेस इनटू लिक्विड and liquid changes into gas. On cooling, gas changes into liquid and liquid changes into solid. Okay. लक्षात ठेवायचं आहे हे. बघा, does water change into vapor the moment we place the vessel on a stove? सांगा. आपण पाण्याने भरलेलं भांड शेगडीवर ठेवल्या लगेचच त्या पाण्याची वाफ होते का? लगेच वाफ यायला सुरुवात होते का? नाही. डज वॉटर केप्ट इन फ्रीज चेंज ॲट वन्स इनटू आईस? फ्रीज मध्ये पाणी ठेवल्या ठेवल्या लगेच त्याचा बर्फ होतो का? नो. A specific amount of heat must be gained or lost before the state of a substance can change. बघा, एखाद्या पदार्थाला सॉलिड मधून लिक्विड होण्यासाठी किंवा लिक्विड मधून सॉलिड होण्यासाठी किंवा लिक्विड मधून गॅस होण्यासाठी एखाद्या विशिष्ट प्रमाणात हीट देणं खूप गरजेचं असतं. ओके. तेव्हाच त्या पदार्थाची, तेव्हाच त्या सबस्टन्सची स्टेट बदलू शकते. The change in physical state is determined by how hot the substance become on gaining heat or how cold on losing heat. बघा, पदार्थाला उष्णता देतो आपण तेव्हा तो किती गरम होतो आणि त्याची हीट किंवा उष्णता काढून घेतल्यावर तो किती थंड होतो यावरच त्याचं चेंज इन स्टेट म्हणजे अवस्थांतर अवलंबून असतं. हाऊ डू वी टेल हाऊ हॉट ऑर अ कोल्ड सबस्टन्स इज? मग पदार्थ किती गरम आहे आणि किती थंड आहे हे आपण कसं सांगू शकतो? बाय युझिंग अ thermometer. Okay, Tanmay, pay attention over here. Later on I will ask you. Okay. बघा, the temperature and thermometer. Have you ever used a thermometer? कोणी thermometer use केलाय का? Yes. Okay, so digital thermometer, this is the digital one. Digital thermometer directly gives you the points and this one which has lead in that. पारा असणारा थर्मामीटर आपल्याला रीड करावा लागतो. ओके. त्याचा पारा कुठपर्यंत पोहोचतोय त्या टेम्परेचरला आपल्याला नोट करावं लागतं आणि या डिजिटल मध्ये डायरेक्टली त्या विंडो मध्ये तुम्हाला जेवढं टेम्परेचर आहे तेवढं लिहून येतं. बघा,
The temperature and the thermometer. तापमान आणि तापमापी. When a substance gets heat, it becomes warm and then hot. बघा, पदार्थाला उष्णता मिळाली की पहिल्यांदा तो गरम होतो आणि थोड्या वेळाने तो एकदम जास्त तापतो. We put our hand or finger in the water to judge how hot it is, but that is not an accurate measure. आपण पाणी किती तापलं याचे हे बघण्यासाठी आपली बोटं घालतो की नाही पाण्यात, पण त्याचे तुम्ही सांगू शकता का, हा याचं टेम्परेचर आता 40 डिग्री आहे, याचं टेम्परेचर आता 60 डिग्री आहे, असं तुम्ही हात लावून सांगू शकता का पाण्याला? नो, वी कॅनॉट टेल दॅट. बिसाइड्स, इफ द सबस्टन्स इज व्हेरी हॉट वी कुड गेट स्काल्डेड. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण ज्याच्यात हात घालतोय तो पदार्थ जर खूपच तापलेला असेल तर आपल्याला हाताला चटका लागून इजा होऊ शकते. येस, अ थर्मोमीटर इज यूज्ड टू मेजर टेम्परेचर. त्यामुळेच तापमान मोजण्यासाठी थर्मोमीटरचा वापर करतात. डिग्रीज सेल्सिअस इज द युनिट ऑफ मेजरिंग टेम्परेचर आणि डिग्री सेल्सिअस हे एकक वापरतात. There are several types of thermometers available. Nowadays, digital thermometers are frequently used. वेगवेगळ्या प्रकारचे थर्मामीटर अवेलेबल आहेत, पण सध्या जास्त डिजिटल थर्मामीटरचा वापर केला जातो, कारण डिजिटल थर्मामीटर हाताळण्यासाठी खूप सोपं आहे. हे थर्मामीटर आहेत ते काचेचे असतात, त्यामुळे हाताळणं खूप कठीण आहे, त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. ओके, yes, understood about thermometer. Okay, next activity. Take a thermometer from the laboratory. The bulb at its lower end is filled with mercury. बघा, प्रयोगशाळेत एक तापमापी घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्या खालचा टोकाकडील जो बल्ब आहे, फुग्यासारखा आकार आहे, त्याच्यामध्ये पारा भरलेला असतो. ओके, द मर्क्युरी रायझेस टू अ सर्टन लेवल इन द कॅपिलरी ट्यूब अबाव द बल्ब. आणि या बल्बच्या वर एक कॅपिलरी ट्यूब असते, एक नळी सारखी असते, याच्या काही अंतरापर्यंत आपल्याला हा मर्क्युरी चढलेला दिसतो. यू विल सी अ स्केल नेक्स्ट टू द मर्क्युरी कॉलम. आणि त्याच्या बाजूला स्केल दिसते आपल्याला, बघा इथे दिसते तुम्हाला पिंक कलरचं जे दाखवलंय तो मर्क्युरी चढलेला आहे तिथे, आणि बाजूला स्केल आहे, टेम्परेचरची स्केल मेन्शन केलेली आहे. Reading the figure near the level of the mercury tell us the temperature of air around the bulb of the thermometer. मग जेव्हा आपण त्या पारा जिथपर्यंत पोचला आहे ती पातळी मोजतो. कशी मोजायची आहे? पारा जिथे पोचलेला आहे त्याच्या बाजूची संख्या बघायची, आणि त्यामुळेच आपल्या ज्या सबस्टन्स मध्ये आपण तो थर्मोमीटर टाकला आहे त्या सबस्टन्सचं टेम्परेचर आपल्याला समजतं. Hold the thermometer in water so that the bulb is completely immersed in the water and read the temperature of the water. मग आता आपण काय करायचं आहे, जे काही आपल्या थर्मामीटरचा खालचा बल्ब आहे तो पूर्णपणे पाण्यात बुडेल अशा पद्धतीने आपला थर्मामीटर पाण्यामध्ये धरायचा आहे आणि पाण्याचं टेम्परेचर नोट करायचं आहे. Repeat the activity taking some hot water in one vessel and cold water or ice in another. Note the temperature. आणि ही ऍक्टिव्हिटी करताना आपण आपले जे काही सबस्टन्स आहे ते बदलायचं आहे. कधी तुम्ही गरम पाणी घ्या, कधी बर्फ घ्या, अशा प्रकारे नोट डाऊन करा. बघा सम एक्झाम्पल्स काय आहेत बघा. Boiling water has 100 degree Celsius temperature. Freezing water has 0 degree Celsius temperature. Air in winter night, थंडीच्या रात्री हवेचं तापमान less than 15 degree Celsius. Air in summer afternoon is greater than 35 degree Celsius. Inside a fridge, less than 5 degree Celsius. Inside the freezer, less than minus 18 degree Celsius. Body temperature is approximately 37 degree Celsius. Okay? Understood till here, 6th standard?
Okay. What is found in thermometer that is helpful in measuring the temperature? What what is there in the thermometer? कोणतं मटेरियल असतं थर्मामीटर मध्ये? Mercury. Tell me, why does this happen? Coconut oil thickens in winter. Yes. Coconut oil thickens in winter. Why does it happen? Tell me. No one? Yes. You have to find out and write that. Okay. Pramita, Anuj, and Adesh. You have to find out that. Now, fifth standard. Have you written what is mean by issues in civic life and how can problems in civic life be solved? Yes. Tell me, Tanmay, what are the answers? We encounter many problems in our civic life. These problems cause us inconveniences. Sometimes our life is thrown into disorder. I have just asked what is mean by issues in civic life. Civic life मधले issues म्हणजे काय? The problems faced by people in cities and villages can be called problems or issues in civic life. Okay? चला mark करा answer. Can you see this? The problems faced by people in cities and villages can be called problems or issues in civic life. Mark your answer. Have you marked? Aniket, Tanmay, and Sachi. Only Tanmay is replying in the chat box. What about Sachi and Aniket? Okay, next question. How can problems in civic life be solved? Yes, Tanmay. If we turn a blind eye towards problems, they become worse. So it is best to solve them in time. No. How we can solve them? Okay, we can solve them by cooperation. Yes, we can solve them by cooperation or peaceful discussion. Okay, everyone got? Yes, everyone got the answers? ओके, आता जेवढा पार्ट झाला आहे तो रीड करायचा आहे तुम्ही. फिफ्थ स्टँडर्ड. ओके, तन्मय स्टार्ट रीडिंग. Issue in civic life. We encounter many problems in our civic lives. These problems cause us Inconvenience. inconvenience. Sometimes our life is thrown into disorder. If we turn a blind eye towards problems, they become worse. So it is best to solve them in time. The problems faced by people in cities and villages can be called problems. Our issue in civic lives. It is important to
be able to identify such Identify. identify such issues. One person alone cannot solve such problems. They can be solved through everyone efforts and cooperation. Okay, stop. Next, Aniket. Yes, Aniket, Yes, start ma'am. reading. Start reading. Disputed Solving. everything Wait, wait, over wait, wait. Solving disputes disputes asking arising. over arising over various issues in our towns and village can also be a problem. The well-being of a village is affected Sorry, sorry. by Okay. Constant affected by constant disputes. It it disputes. leads to it leads to loss of unit and objects to the progress Obstructs. of the projects of the village. If the disputes are not serious, they can be Serious. serious. They can be solved locally by speaking to the parties involved. However, if the dispute is not solved in this way, it has to be taken to the appropriate Appropriate bodies or appropriate bodies or the con- courts. Okay, stop. Next, Pramita. Take a piece, take piece of wax in a bowl and heat that on a candle or spirit lamp. How do the piece of wax change? What was the entire state of wax? What Initial. did it initial state of wax? What did it get converted into? Now keep the same bowl in cold water. What happens when a substance changes from one state to another? The process is called change of substance. Can you tell? Read this list of substances: spirit, camphor, petrol, ghee, coconut oil, naphthalene ball, ammonium chloride. Now, Sagar, which one freeze in Victor? Which liquid have you seen change into a vapor? Which solid directly change into the gaseous state? What do we learn from this? The state of a substance changes in it is heated or cooled. Every substance in our surroundings is found in either the solid, liquid, or gaseous state. In the past, in the 19th century, the scientist J. Willard Gibbs showed that the characteristic property of a substance depend on its physical state and the arrangement of particles in it. Okay, stop. Anuj. Yes, Anuj. Start reading. टीचर मला समजलं नाही. वाचायचं आहे. येस येस पॉइंट्स solid liquid gas example a pieces of A piece of iron iron. a piece of iron water नाही, spirit नाही, नाही, नाही. आता फक्त सॉलिडच कंटिन्यू कर. shape has a shape of its
on On. retains shape on non matter have it is keep Kept. kept volume has a definitive Definite. definite volume solid like sugar sand when Poured. poured on a flat surface from Form a heap. a heap. Water spirit oil does not have a shape of its own takes the shape of the container it Container. container it has a specific volume occupies definite portion Portion. of a container spread on Spreads. Spreads on. spread on a flat surface on pouring Pouring. pouring flows downwards Downwards. downwards along a shape Along a slope. along a slope. Air does not have a shape of its own, occupies all the available shape. Space. The space does not have a definite volume. On changing the press Pressure. pressure on a gas in a closed container, its Container. container, its volume also change. Okay. Adesh. Yes, Adesh is there? Okay, start reading. yes. You have Learn. learned that change, Change. change, change in the Physical. planes Physical. physics, physical of a Physical state of. substance, state of substance, Substance. substance in can is the AMO um, are Amount. amount Amount. amount amount of hat Heat. in Heat. it on it on in it on gym On gaining. on gaining
heat the substance, changing change from soil Changes. changes Solid. from soil solid to in liquid and liquid to Gas. gas. On the other hand, when the substance Cools. schools are lost, Loses. losses heat, it chilling, It changing, changes. it changes from Gaseous. gaseous to liquid and liquid to salted Solid. solid state. Okay. Stop. Yes, fifth and sixth standard, both of you have understood whatever we have learned today. Tell me, all of you have understood? Okay, so your homework will be posted on your respected classroom. You can leave the class now. Bye bye, everyone. Bye, teacher. Take care. Bye. Thank you. Bye, teacher. Bye. Bye bye.